किती आले? आज या भागामध्ये कोपरी ठाण्याच्या भागामध्ये स्टेशन रोड ते आशीच्या कॉर्नर परत इथं अनैतिक धंदे चालू होतात अशा महिला बहिणीने आम्हाला सांगितलं आणि ह्या भागामध्ये काही महिला उभ्या राहतात, त्यामुळे इथल्या स्थानिक जे नागरिक आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत, काही व्यापारी आहेत आणि काही बँक आहेत, काही आमच्या इथं आता मंदिर आहेत, थोड्या दिवसांनी मंदिरं चालू होतील. ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना आम्हाला अशी वस्तुस्थिती दिसायला लागली आहे की ह्या भागामध्ये जो महिला उभं राहिल्यामुळं आमच्या भगिनीला आता त्रास व्हायला लागला आणि आमचं असं म्हणणं आहे की आम्ही कुपरी पोलीस स्टेशनला मला वाटतं न्यू आनंद सोसायटी असो या इथल्या सोसायटी यांनी पत्र व्यवहार 6 महिन्यापूर्वी केलेले आहेत आणि त्या पत्रानुसार खातून मात्र कारवाई करायची आणि परत ते तसं थांबायचं. आमचं असं म्हणणं आहे की इथं ह्यापूर्वी इथं पोलिसांची बीट पोलीस बीट होतं, मी तिथं पोलीस बसायचे, तर आमचं असं म्हणणं आहे की ती पहिलं परत चालू करावा स्टेशन रोडची आणि इथं महिला कॉन्स्टेबल ठेवा, नाहीतर अन्यथा हे सर्व नाही झालं तर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांचा मुखमोर्चा आम्ही काढू आणि त्या समोरच्या पोलीस प्रशासन जबाबदार असतात. महिला सुरक्षित आहेत का नाही या नेमकं या कारणामुळे काय झालंय गंमत अशी तुम्हाला आता वाईट बदल की आता ह्या भागामध्ये काही लोक गुन्हेगार लोक बी इथं येऊन थांबतात, कारण त्या महिला उभ्या असल्यामुळे त्या गुन्हेगार लोक त्यांना भेटतात, गर्दुले लोक आहेत ते भेटतात आणि इथं आता स्नेचिंगच्या केशी वाढत चालल्यात, गुन्हेगारी वाढत चालली. मग ह्या सगळ्या गोष्टीला माझं असं म्हणणं की जबाबदारी ही लक्ष द्यायला पाहिजे. आमचं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी इथं कुठेतरी फूस लागली जाते, ती लोक येऊन जातात. आज कोपरी आमचं पहिलं तसं नव्हतं, आज हे वाढत चाललंय. सामान्य महिला समजून काही आता तुम्हाला तर महिला भगिनी सांगितलं या सगळ्या गोष्टी अशा घडल्या आहेत. आता जसं हे भाऊनी सांगितलं की माझी बहीण तिथं बाजारात फुलं घेऊन जाते, तिच्याकडे त्या दृष्टिकोनातून विचारलं गेलं, आता त्या गोष्टी सांगायला नको पण त्या अशा का गाणे देऊन तिच्या विचारलं गेलं, असे बरेच महिला आहेत की त्यांच्या मला असे आल्यात. कारण आता बिचाऱ्या महिला भगिनी आता कामावर जायला लागल्या आणि त्यांना ती भीती वाटायला लागली. हा इथून 7 च्या नंतर एवढी भीती वाटते की त्या लोकांना आता या रोडवर यायचं का नाही अशी परिस्थिती झाली. त्यामुळे पोलिसांना पोलिसात त्याचं मी जाणं, मी स्वतः माझं पत्र दिलं आणि आता सर्व सोसायटीचे लेटर घेतलं. आमच्या गावदेवीचे मंदिराचे अध्यक्ष दिलीप पाटील आहेत, आमचे हरिसेसचे लिंगचे दत्ता जोशी साहेब ॲडव्होकेट आहेत, आमच्या अवसरताई आहेत, कदम ताई आहेत, ह्या महिला भगिनी आहेत आणि सर्व व्यापारी वर्ग आहेत, यांच्या माध्यमातून आम्ही पत्र व्यवहार करतो.